या बाजून पडला दारात येऊन जवळ गेलं माझं ध्यान होत्या दारात ध्यानात डोक्यात त्याच्याच बाजून पडला दारात येऊन जवळ गेलं माझं ध्यान जवळ गेलं माझं ध्यान जवळ गेलं माझं ध्यान जवळ गेलं माझं अरे विचार त्या हरीला आणि शेजारच्या मोरेला शेजाराच्या पोरेला लिंबू मला मारिला अरे लिंबू मला मारिला काय गुन्हा माझा झाला काळ मजवरी आला कुण्या बाचा पैसा खाल्ला त्रास लेकराला झाला काय गुन्हा माझा झाला काळ मजवरी आला कुण्या बाचा पैसा खाल्ला त्रास लेकराला झाला त्रास लेकराला झाला त्रास लेकराला एक कोंबडा आणि एक मकर गेला सोडेला अरे एक कोंबडा आणि एक मकर गेला सोडेला लिंबू मला मारेला अरे लिंबू मला मारेला वरती हळदन बोलाला जसा लिंबू करी चाल तशी घरात होती हाल असा होता बोल बोल वरती हळदन बोलाला जसा लिंबू करी चाल तसे घरात होते हाल तसे घरात होते हाल तसे घरात होते